लेडीजतर्फे आपण हे साहित्य संमेलन करूया असं ठरवलं आणि मग पद्मजा फेर्नांडिस जोगळेकर त्या साहित्य संमेलनाध्यक्ष म्हणून येत आहेत आणि अनुराधा ठाकूर या जागतिक कीर्तीच्या चित्रकर्ती आहेत आणि त्या पण या संमेलनाला येणार आहेत आणि ही संकल्पना म्हणजे साहित्य संमेलनाची पूर्वी आम्ही फक्त एक कार्यक्रम काहीतरी घेऊया असं आम्ही ठरवत होतो पण साहित्य संमेलन केलं तर सातवं त्यांना सगळेच साहित्यिकांना आपण इन्व्हॉल्व करून घेऊ शकतो म्हणून आम्ही साहित्य संमेलन करायचं ठरवलं। या आता कार्यक्रमांची पत्रिका तुम्हाला सगळ्यांनी दिलेलीच आहे पण हे कार्यक्रमाचं स्वरूप रजनी रायकर सांगा। नमस्कार। 7वे मराठी साहित्य संमेलन हे पणजी येथे होत आहे आणि साहित्य लेखी प्रतिष्ठान ताळगाव या संस्थेनं पुढाकार घेतलेला आहे। आपण त्यांनी सांगितलेलंच आहे आणि या कार्यक्रमामध्ये काय आहे ते मी आपल्यासमोर ठेवत आहे। या कार्यक्रमाची विशेषता म्हणजे 4 राज्यातील लोक इथं येणार आहेत। मुख्य म्हणजे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि आपला गोवा येथील साहित्यिक इथं जमत आहे। तसंच पद्मश्री पद्मजा फेर्नांडिस जोगळेकर या प्रसिद्ध गायिका या संमेलनाच्या संमेलनाध्यक्ष म्हणून इथं येणार आहे। त्याचबरोबर श्रीमती अनुराधा ठाकूर ज्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या चित्रकार आहेत आणि त्यांचा लाईव्ह पेंटिंगचा कॉर्नर सुद्धा त्यावेळेला असणार आहे। आता ह्या 7व्या मराठी साहित्य संमेलनामध्ये काय आहे? संमेलनाध्यक्ष म्हणून पद्मश्री पद्मजा फेर्नांडिस जोगळेकर या स्वागताध्यक्ष म्हणून आपले गोव्याचे नियोजक श्री श्रीनिवास भिको हे येणार आहेत आणि त्याचबरोबर मिलिंद महाजन जे बृहन महाराष्ट्र मंडळाचे माजी अध्यक्ष होते आणि सुमित्रा महाजन यांचे सुपुत्र आहेत आणि ते उद्घाटक या नात्याने इथं हजर राहणार। साहित्य लेणी प्रतिष्ठान गोवा आणि त्यांना सहकार्य केलेलं आहे ते म्हणजे इन्स्टिट्यूट मेनेजिस ब्रागांचा पणजी यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम इन्स्टिट्यूट मेनेजिस ब्रागांच्या ज्या सभागृहामध्ये होणार आहे। 2 मे 2026 शनिवार आहे आणि सकाळी 9 वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू होणार आहे जो संध्याकाळी 6:30 पर्यंत वेगवेगळ्या अंगानं साहित्याचे वेगवेगळे अंग इथं दाखवली जाणार आहे। त्याचबरोबर सकाळी 9 वाजता नाव नोंदणी सुरू केली जाईल। वेगवेगळ्या राज्यातून जे लोक येणार आहेत ते आदल्या दिवशी तिथं येऊन थांबणार आहेत आणि गोव्यातील अनेक साहित्यिक या ठिकाणी नाव नोंदणी करतील। त्यानंतर 9 ते 9:30 पर्यंत चहापानासाठी ठेवलेलं आहे। याचं विशेष म्हणजे ग्रंथदिंडी पण निघणार आहे या मेनेजिस ब्रागांच्या बाहेरच्या आवारामध्ये आणि ही होणार आहे जवळजवळ 9:30 ते 10 पर्यंत ग्रंथदिंडी होईल। त्यानंतर 10 वाजता आपला उद्घाटन सोहळा होईल आणि तो 11:30 पर्यंत साधारण असा वेळ दिलेली आहे तो पुढे मागे होऊ शकेल। 10 ते 10:15 पर्यंत हिंदी डान्स अकादमी जी आहे त्याचं गणेश वंदनाचं केली जाणार आहे, सादर केली जाणार आहे आणि सांगितलंच आहे की पद्मजा फेर्नांडिस जोगळेकर या संमेलनाध्यक्ष आणि माननीय श्रीनिवास भिको उद्योजक आहेत ते स्वागताध्यक्ष आहेत। उद्घाटन सोहळ्यामध्ये माननीय मिलिंद महाजन जे बृहन महाराष्ट्र ट्रस्ट दिल्लीचे आहेत, विशेष अतिथी म्हणून आपले इन्स्टिट्यूट मेनेजिसचे अध्यक्ष श्री दशरथ परब हजर असणार आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून सागर जावडेकर जे करुण भारतचे संपादक आहेत आणि त्याचबरोबर कोकण अकादमी कर्नाटकचे बसवेश्वर चेंगे हे अध्यक्ष हे सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून। या कार्यक्रमाच्या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजक म्हणून साहित्य लेणी प्रतिष्ठान गोवाच्या अध्यक्ष सौ चित्रा शिरसागर या इथे हजर आहेत आणि समन्वयक म्हणून श्री प्रकाश क्षीरसागर यांनी काम पाहिलेलं आहे। यामध्ये सन्मान सोहळा सुद्धा ठेवलेला आहे। या सन्मान सोहळ्यामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रकार ज्या अहिल्यानगरहून येणार आहेत माननीय अनुराधा ठाकूर, श्रीमती लक्ष्मी जोग ज्या गोव्याच्या ज्येष्ठ साहित्यिका आहेत, सावंतवाडी येथील एक ज्येष्ठ साहित्यिका श्रीमती उषा परब या पण येणार आहेत, गोव्यातील ज्येष्ठ साहित्यिक माननीय गजानन देसाई असणार आहेत आणि मुंबईहून ज्येष्ठ साहित्यिका माननीय डॉक्टर संगीता गोडबोले या येणार आहेत। त्याचबरोबर सन्मान सोहळ्यामध्ये आपले गोव्यातील काही आणि बाहेरचे सुद्धा आहेत। त्यामध्ये
पत्रकारामधून श्रीमती मनस्विनी प्रभुणे यांचा पण सन्मान केला जाईल. ताळगावच्या सरपंच श्रीमती मारिया फर्नांडिस, सखी मंच गोवाच्या सुनैना केरकर आणि गोव्यातील एक उद्योजिका श्रीमती दीपश्री केरकर, आंतरराष्ट्रीय चित्रकार आपले गोव्याचे श्री संजय हरमलकर, माळवा येथील ज्येष्ठ साहित्यिक माननीय मदन बोबडे आणि एक कलाकार निधी संकेत यांचा सुद्धा सन्मान केला जाईल. त्यानंतर पुस्तक साहित्य म्हणजे पुस्तक प्रकाशन सोहळा आलाच आणि त्यामध्ये काही साहित्यिकांची पुस्तकं सुद्धा इथं प्रकाशित केली जाणार आहेत. त्यामध्ये सौ रेखा मिरजकर या गोव्यातील साहित्यिक आपलं पुस्तक प्रकाशित करणार आहे. पंढरपूरच्या सौ रुपाली तपकिरे, गोव्यातील आपल्या अध्यक्ष चित्रा क्षीरसागर यांचंही एक पुस्तक असणार आहे. प्रकाश क्षीरसागर यांचंही एक पुस्तक आहे आणि गोव्याच्या एक ज्येष्ठ साहित्यिका मेघना कुरुंदवाडकर यांचंही पुस्तक काही जवळजवळ 5 पुस्तकं त्यावेळी प्रसिद्ध केली जाणार आहेत. आणि या संपूर्ण उद्घाटन सोहळ्याचं सूत्रसंचालन आपल्या गोव्यातील सूत्रसंचालक सिद्धी उपाध्ये या करणार आहेत. त्यानंतर दुपारी 12 ते 1:15 साधारण ही वेळ आपण ठेवलेली आहे, ती पुढे मध्ये होऊ शकते. यामध्ये एक परिसंवाद घेतला जाईल आणि परिसंवादाचे विषय आहे कथा, कविता आणि कादंबरीमधील श्री जाणीवा. याचे अध्यक्ष असणार आहेत प्राध्यापक कृष्णाजी कुलकर्णी सर. सहभाग घेतील प्राध्यापक गजानन देसाई या कादंबरीवर बोलतील, डॉक्टर गीता एल्लेकर या कवितावर बोलतील, माननीय दयाराम पाटोसकर हे कथेवर बोलतील आणि माननीय अश्विन खरे जे इंदोरचे साहित्य आहे ते सुद्धा बोलतील. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन साहित्यिका सौ रजनी रायकर करणार आहे. त्यानंतर दुपारी भोजनाचा अवकाश आहे 1:15 ते 2:14 आणि त्यानंतर परत एकदा आपण या कार्यक्रमामध्ये वळणार आहोत आणि त्यावेळेला मुलाखत घेतली जाणार आहे. 2:15 ते 3:15 साधारण वेळ ठरवलेली आहे आणि ही मुलाखत असणार आहे पद्मश्री पद्मजा वेणाणी जोगळेकर या ज्येष्ठ गायिका ज्या आपल्या प्रमुख पाहुण्या म्हणून संमेलनाध्यक्ष म्हणून येणार आहे. त्यांची मुलाखत घेतली जाईल आणि ही मुलाखत घेणार आहे कालिका बापट ज्या साहित्यिक आहेत गोव्यातील आणि सूत्रसंचालन करणार आहे दीपा मेहता. त्यानंतर 3:15 ते 4:15 पर्यंत आणखी एक मुलाखत आहे आणि ती म्हणजे आंतरराष्ट्रीय चित्रकार श्रीमती अनुराधा ठाकूर ज्या इथं मिळणार आहेत आपल्या कार्यक्रमाला, त्यांची मुलाखत घेतली जाईल आणि ही मुलाखत घेणार आहे ज्येष्ठ मुलाखतकार प्राध्यापिका संगीता अभ्यंकर ज्या आपल्या गोव्यातील आहेत आणि सूत्रसंचालन केलं जाईल अपूर्वा ग्राममध्ये या सुद्धा साहित्यिक आहेत. त्यानंतर समापनासाठी वेळ दिला जाईल आणि त्यानंतरची वेळ जी आहे ती कवितेची जुगलबंदी. साहित्य क्षेत्रामध्ये कवितेचं सुद्धा स्थान आहे आणि त्यामुळे ही जुगलबंदी चांगली जमणार आहे. अध्यक्ष श्रीमती संगीता गोडबोले ज्या मुंबईच्या ज्येष्ठ साहित्यिक आहेत आणि गोव्यातील ज्येष्ठ साहित्यिक माधवराव सटवाणी हे सुद्धा अध्यक्ष, हे 2 अध्यक्ष ज्या कवितेच्या जुगलबंदीचं अध्यक्षस्थान भूषवणार आहे. यामध्ये 2 गट केलेले आहेत. एक गट आहे तरुण गट आणि दुसरा आहे अनुभवी गट आणि तरुण गटाचं समन्वयक म्हणून श्रीमती सुकन्या जोशी ज्या मुंबईच्या साहित्यिक आहेत आणि माननीय मदन बोबडे जे माळवा मध्य प्रदेश माळवा येथील साहित्यिक आहेत तर हे समन्वयक म्हणून काम करणार आहेत. आणि त्यानंतर या 2 गटामध्ये म्हणजे तरुण गटामध्ये चंद्रशेखर गावस, स्नेहा सुतार, परेश नाईक, डॉक्टर श्यामा सिंबाळ, विद्या शिकेकर, हेमंत या, तृप्ती बांदेकर, डॉक्टर भक्ती महाजन, रुपाली तपकिरे, संदीप मणेरीकर, जागृती फाटकर, अमेय किंजवडेकर, मृण्मयी काळे, श्रद्धा गवंडी, स्वाती बाजारे या कराड येथील आहेत आणि धनश्री कुरुंदवाडकर या तरुण गटामध्ये आहेत कवी आणि अनुभवी गटामध्ये उषा परब ज्या सावंतवाडीतून येणार आहेत साहित्यिक आहेत स्वतः. प्राध्यापिका कविता बोरकर या गोव्यातील आहेत. स्वप्ना धुडकर या सुद्धा गोव्यातीलच आहेत. गीता गद्रे या टीम राणी आणि मेघना कुरुंदवाडकर या सुद्धा गोव्यातील आहेत. रजनी रायकर या पण गोव्यातील आहेत. डॉक्टर संयुक्ता कुलकर्णी या कोल्हापूरहून येत आहेत. विश्वनाथ जोशी, प्रकाश
प्रकाश क्षीरसागर, दया मित्रगोत्री, दीपा मिरिंगकर, प्राध्यापिका अनिता किळवे, शर्मिला प्रभू, प्रमोद तारापूरकर, अपूर्वा ग्रामोपाध्ये आणि नूतन दाभोळकर हे सर्व गोव्यातील प्रस्थापित कवी आहेत. आणि या कवी संमेलनाचं सूत्रसंचालन शर्मिला प्रभू करणार आहे. तर असा हा सुंदर असा कार्यक्रम इथं होत आहे. 6वं मराठी साहित्य संमेलन सुद्धा पणजीमध्ये झालेलं होतं मिरामार येथे. आणि आता परत एकदा हे 7वे मराठी साहित्य संमेलन आपल्या पणजीच्या मेनेजिस ब्रागांच्या सभागृहात संपन्न होणार आहे. मुस्लिम मेनेजिस ब्रागांचं याला सहकार्य मिळालेलं आहे आणि आपणा सर्वांचं सुद्धा आम्हाला पुष्कळ सहकार्य पाहिजे. या कार्यक्रमाला सुंदर प्रसिद्धी द्यावी आणि अशी विनंती मी आपणाला करेन. आणि यानंतर कालिका बापट आपल्या समोर प्रथमच उद्या कवितांचा जुगलबंदीचा कार्यक्रम होतो आहे आणि त्याच्यामुळे काय होतं तरुण आणि प्रतिनिधी असे एकत्र येऊन हा कार्यक्रम करतात आहे. साहित्यरिणी प्रतिष्ठान ताळगाव ही संस्था गेल्या अनेक वर्षांपासून ताळगाव येथून संस्थेच्या अध्यक्ष चित्रा क्षीरसागर आणि त्याचे यजमान प्रकाश क्षीरसागर हे चालवत आहेत. मला वाटतं गेल्या 30 वर्षांपासून ह्या दोघांचा साहित्य क्षेत्रामध्ये खूप मोठा वाटा आहे. त्यानंतर त्यांनी रजिस्टर केली संस्था साहित्यरिणी प्रतिष्ठान आणि त्या संस्थेतर्फे गेल्या अनेक वर्षांपासून साहित्य संमेलन होत आहे. आमचंही स्वतःची खरी संस्था आहे, पण एक महिला प्रतिनिधी म्हणून आणि एक महिला प्रतिनिधीचा मोरल सपोर्ट म्हणून मीही तिला सपोर्ट करते या कार्यक्रमासाठी. आणि एवढा मोठा कार्यक्रमाचा भाग करता येतं. एका महिलेने दुसऱ्या महिलेचा हा सन्मान करावा, तुला पाठिंबा देऊन म्हणून मी या संमेलनात तिच्याबरोबर आहे. आणि खूप चांगला कार्यक्रम होतोय. सुरचंद्रिका पद्मश्री पद्मजा श्रीराणी झोळेचे ह्या येत आहेत आणि त्यांचं भाषण आम्हाला ऐकायला मिळेल. साहित्यिक दर्जेदार साहित्यिकांचे म्हणजे अजरामर साहित्यिक जे होऊन गेले शब्दप्रभू असं आम्ही त्यांना म्हणतो, जसे कुसुमाग्रज, विंदा करंदीकर, सुरेश भट, ते अटल बिहारी वाजपेयी माजी पंतप्रधान जे होते त्यांची सुद्धा गाणी त्यांनी गायली आहेत. तर अशा आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या संगीतकार, गायिका आणि साहित्यिकांनी ज्यांना आपण म्हणू अशा ते पद्मजा बिडाणी. तर त्यांचा हा सन्मान आहे आणि चित्रा क्षीरसागर यांनी हा मोठा भाग करत आहे. तर त्यांचा मला तिला आमचा पाठिंबा यायचा त्यासाठी मला मी निवेदन करते आणि आमंत्रण देते की हा कार्यक्रमाला बोलत असेल तर आपण यावे आणि चांगल्या प्रकारे प्रसिद्धी द्यावी. एक नमूद करायचं राहिलं आहे की पद्मजा फेरानी ह्या गायिका आहेत, तर साहित्याशी त्यांचा काय संबंध अशा थोडेसे काही प्रश्न उपस्थित झालेले होते. परंतु साहित्याचा अभ्यास केल्याशिवाय त्यांना त्या साहित्यकारांची रचना ही संगीतबद्ध करता येत नव्हती आणि गाताही लक्षात घ्या. जसं इंदिरा संतांच्या कविता, जसं शंकररामांच्या कविता यांचा सखोल अभ्यास करून त्यावर संगीत त्यांनी दिलेलं आहे आणि त्या गायलेल्या आहेत. त्यामुळे साहित्य हा संगीतामध्ये हा येतच असतो. दुसरं असं की आंतरराष्ट्रीय भाषेच्या ज्या चित्रकार आहेत, अनुराधा ठाकूर, मी आपल्या सर्वांना त्याचा परिचय दिलेला आहेच. तर तो परिचय म्हणजे पूर्ण भारतामधून 100 महिलांची निवड झाली आणि त्या 100 महिलांच्या निवडीमध्ये त्यांची एक निवड आहे. त्यांचं जे पेंटिंग आहे तर ते पेंटिंग आपले जे PM म्हणजे नरेंद्र मोदी जे आहेत आपले पंतप्रधान, त्यांच्या कार्यालयामध्ये ते पेंटिंग लागलेलं आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची व्यक्ती येत आहे आणि लाईव्ह पेंटिंग आहे त्यांचा, तो एक भाग आम्ही ठेवलेला आहे. आणि स्मरणिका जी त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही स्मरणिका प्रकाशित करत आहोत आणि त्या स्मरणिकेचं संपादन लोकमतच्या ज्या पुरवणी संपादिका आहेत अपूर्वा ग्रामोपाध्ये त्या करत आहेत. त्याही स्मरणिकेचं या सहसंपादिका म्हणून दया मित्रगोत्री आहे आणि दीपा मिरिंगकर ज्या फुंड्यावरून त्या हे सगळं काम त्या पाहत आहेत. तर
काही कारणानिमित्तानं घरगुती काही अडचणीमुळे येऊ शकल्या नाही, त्याही आज येणारच होत्या. तर तिचंही नाव या ठिकाणी मला घ्यायचंच आहे. ज्ञात अज्ञात सर्व लोकांनी आम्हाला जे सहकार्य केले आणि हा लिहिणाऱ्या हातांचा उत्सव जो साहित्य रूपाने आपणासमोर साहित्य संमेलन आमच्या निमित्ताने येत आहे, आपण सर्वांना विनंती करते आपल्या माध्यमातून की आपण यावं, याला यथायोग्य प्रसिद्धी द्यावी आणि पद्मजा फेनानी ज्या पद्मश्री आहेत, जोगळेकर आहेत, त्या येत आहेत, त्यांचंही वक्तव्य, त्यांचंही बोलणं आपण ऐकावं ही विनंती मी आपल्या माध्यमातून करते. धन्यवाद.